पेसाचे गीत चित्रे देव बोले मोशे रब्बेनुसी जाऊनी सांग राजाला देव बोले मोशे रब्बेनुसी जाऊनी सांग राजाला सोडून द्यावे इस्रायलाची लागेल नाही दुःख भोगण्याला ऐसे कडक आज्ञेने त्याची केला हुकुम जाण्याला देव बोले मोशे रब्बेनुसी जाऊनी सांग राजाला म्हणे मोशे देवापाशी विनंती माझी ऐकावी जिभेचा मी असून जडतो बोलवेल कैसे मज त्याला देव बोले मोशे रब्बेनुसी जाऊनी सांग राजाला नको नको मागे घेऊ तू संगे न्यावे आहारोनाला विनीत करीन लोक ताई सारी आपण राहावे पाहण्याला देव बोले मोशे रब्बेनुसी जाऊनी सांग राजाला हातामध्ये काठी तुझ्या रे पुण असू दे मम वचनाची पडतात भूमीवर सर्प होईल खाईल त्याचे सर्पाला देव बोले मोशे रब्बेनुसी जाऊनी सांग राजाला करतील सर्प देई मंत्राने तुझ्या सर्पाचे होईल खाणे मन फिरविले माझे कर्म मी जाणे समजावीन मी त्याला देव बोले मोशे रब्बेनुसी जाऊनी सांग राजाला तेव्हा मोशे आरोन आले पारो राजाचे दरबाराची लवून मुद्रा करून त्याची म्हणू लागले भूपाला देव बोले मोशे रब्बेनुसी जाऊनी सांग राजाला सोडून द्यावे इस्रायलाची यज्ञ देवाची करण्याला परमेश्वराचा हुकुम झाला ऐकून घ्यावे कृपाळा देव बोले मोशे रब्बेनुसी जाऊनी सांग राजाला सांगून फारच थकले मनात त्याचे नाही आले नाही सोडणार विघ्न हे काळे कारण माझे मरणाला देव बोले मोशे रब्बेनुसी जाऊनी सांग राजाला देवाने ज्ञान पाहिले चमत्कार हे फार निराळे दहा मारे हे साचेच आले नाश त्याचा करण्याला देव बोले मोशे रब्बेनुसी जाऊनी सांग राजाला रक्त पेरू कुवाणी माशा मरी कुट कुळ्या करी नाशा टोळ दाडाने दुष्ट चोराच्या ऐके नाही कोणाला देव बोले मोशे रब्बेनुसी जाऊनी सांग राजाला शेवटी गारांची वृत्ती वटिली मारून ज्येष्ठ पुत्राला लुट लाटिले स्त्री लोकांना निघून चालले देशाला देव बोले मोशे रब्बेनुसी जाऊनी सांग राजाला पुन्हा मन त्याचे कठोर केले मध्ये सागरी बुडविले लोक त्याचे जे सत्यशीले लावले त्याची मार्गाला देव बोले मोशे रब्बेनुसी जाऊनी सांग राजाला धन्य धन्य तुझे कर्म खरे सत्य आणि धर्म नाही जाणती लोक तुझे मर्म शरण मी आलो तुझला धन्य धन्य तुझे कर्म खरे शास्त्र आणि धर्म नाही जाणती लोक तुझे मर्म शरण मी आलो तुझला